एक चेंडू आणि 3 धावा. या मैदानावरती 3 धावा काढण्यात अवघड आहे. चेंडू मात्र बाहेरच ठोकावा लागेल. बघूया, एक चेंडू आणि 3 धावा. मोठा फटका, चेंडू जाईल 6 धावांसाठी. सामना विजय होतो तो पार्थ 11. नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंद्रकर. आमच्या कोकणी युट्यूब चॅनल होतं तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असेल. तर आजची व्हिडिओ म्हणजे काय सांगू शकत नाही तुमका. म्हणजे आज काय दिवसभरात काय जा होईल तर मी तुमका जसं जसं होईल तसं तसं दाखवीन. मला असं वाटतं की खाली आमचं ज्या प्रॅक्टिसच्या ग्राउंड असते बारक्या पोरांची मॅची चालू असतले, म्हणजे अंडरमची लहान पोरांची. तर थंय गेलं तर मग थंय मी जरा बारीक म्हणजे थोडीशी व्हिडिओ करीन आणि मग पुढे काय जसं दिवसभरात काय होईल तसं तसं तुमका मी दाखवेन. तर व्हिडिओवर चालू राहा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, लाईक कमेंट करा. तर चला मग जास्त काय बोलत राहायला नको, आपण जाऊया. तर मित्रांनो, या स्पर्धेचा आता सुरुवात नक्कीच होईल, कारण का मी आता खाली येलोय. तर ऐका, हे थांब रे पुढं. तर मित्रांनो, मी आता नक्की खाली येलोय कारण का आता स्पर्धा सुरू होईल लहान पोरांची. तर हे सगळे लहान पोरगे आपल्या वाडीतले लहान लहान असतात, ते जमले असतात. तर ह्या स्पर्धेचा बक्षीस प्रथम असा तर तुमका मी 50 रुपये पहिला बक्षीस असा. आणि स्पर्धा अशी असा की 5 मॅची होतील आणि 5 मॅचीतले 3 मॅची जिंकायची असतात कंपल्सरी. जर 5च्या 3 मॅची जो जिंकात तर त्याका पहिला बक्षीस भेटला ता म्हणजे 50 रुपये, दुसरा बक्षीस नसतला. तर आपलो ह्यो गौरव कदम तुमका माहीत असतलो, आंब्याची व्हिडिओ बनवलाय त्यात होतं. तर तो आता जाता कुडाळला खेळाक. तर तो आता हे थांबत नाही. फक्त कसा टॉसचा म्हणजे टॉसचा जो कार्यक्रम हा नाणेफेकी जी हाती त्याची हस्ते करून घेते. तर गौरव आता नाणेफेक करून घेत. तर 2 टीमी असतात. तर एका टीमचो कप्तान बिट्ट्या भाई आपला तुमका माहिती असतात, कालच्या खरमाटच्या व्हिडिओत जो होतो. आणि ह्यो पार्थ, तो पण तुमका माहिती आहे, ह्यो पण होतो कालच्या व्हिडिओत. तर आता हे दोघं जण कप्तान आहेत अपोजिट टीम मध्ये. आता बघूया. तर पहिली प्रथम टॉस कोण मागता आणि टॉस कोण मागता. तर पार्थ मागे टॉस आणि मान्यवर आपले भैयाजी कदम. तर टीम जिंकलेली असतात. तर आता आम्ही चाललो मैदानावरती. आम्ही रोज संध्याकाळची प्रॅक्टिस करत होतोय. तर चला मग तुमका काय मॅचेस होते ते तुमका दाखवूया. तर मित्रांनो, स्पर्धा सुरू झालेली असतात. 5च्या 3 मॅची जिंकायची असतात. आणि पार्थच्या टीमीनं टॉस जिंकून पहिली फिल्डिंग घेतल्या आणि बिट्ट्याच्या टीमिक बॅटिंगची ह्या केल्या. आता मी तुमका थोडक्यातच ब्लॉग पण दाखवतलंय आणि थोडक्यातच मी कॉमेंट्री सुद्धा पण करतलंय. म्हणजे कशा तुमका पण थोडी मजा येत मॅच बघू, कॉमेंट्री सुद्धा करतलंय. तुम्ही फक्त मजा घ्यावा या मॅचची. तर मग चला, या सामन्याचे थोड्या वेळेसाठी आपले भैया कदम अंपायर असतील, कारण का तिथे थोड्या वेळात मॅच खेळायला जाऊच्यात कुडाळात. पार्सलच एका टीमीत ते जाणार आहेत. तर मग थोड्याच वेळात मॅच होईल. आणि आमचे मान्यवर तिकडे बसलेले आहेत. हात दाखवा, हे राख्या सामन्यात सुरुवात होता, हात दाखव. तर चला मग आम्ही हैनानी ना दोन्ही बॅटिंग करतील. पहिला षटक, मला वाटतं पहिला षटक युवराज घेऊन येतोय पंचांच्या डाव्या हाताकडून. वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीनं पहिला षटक, पहिला फलंदाज, पहिला चेंडू आणि पहिलाच मोठा फटका पडतोय तो बिट्ट्याच्या बॅटमधून. होता 1 रन, म्हणजे पहिल्याच चेंडूवरती 5 धावा. हा देखील मोठा फटका असेल. पुन्हा एकदा खराब. आता काय नो की आता जो आहे षटकार, ठीक आहे. पुन्हा एकदा बिट्ट्या मोठा फटका खेळेल. मला वाटतं चेंडू निश्चितच सीमारेषे बाहेर जाईल 6 धावांसाठी. ब्रँडेड मॅक्झिमम. दरम्यान पहिला षटकाचा खेळ समाप्त होताना संघाची धावसंख्या होती ती मात्र बिनगडी बाद 32. दुसरा षटक वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने दुसरा षटक पार्थ घेऊन येईल. पंचांच्या डाव्या तोडून गोलंदाजी करताना दिसेल. आणि आतापर्यंत बिट्ट्या नामक फलंदाज स्ट्राईक एंडच्या दिशेने दिसेल. बघूया किती मोठे फटके मारतोय. येणाऱ्या चेंडूवरती समजेल. हा चेंडू जातोय, तो चेंडूला फक्त दिशा देते. तोपर्यंत 2 धावा पूर्ण. तर या दरम्यान शेवटची फलंदाज जोडी मैदानावरती दिसेल. आणि आतापर्यंत शेवटच्या षटकातले 2 चेंडू संपले असताना 4 चेंडू शिल्लक असतील. आता मात्र नवीन फलंदाज विनायक नावाचा
उजव्या हाताचा फलंदाज असेल आणि मला वाटतं इथे क्लीन बोल्ड होताना दिसेल. संघाची धावसंख्या मात्र 45 झाली आणि जिंकण्यासाठी 46 धावांची गरज असेल ती मात्र पार्थिलोन या संघाला. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. प्रथमच फलंदाज जोडी ओम आणि पार्थ आणि वैयक्तिक पहिल्याने सांगायच्या वतीनं पहिलं षटक बिट्ट्या घेऊन येईल. चेंडूला दिशा दिली ऑफसाईडच्या दिशेने. तोपर्यंत एक धाव पूर्ण असेल आणि मला वाटतं चेंडू जातोय तो सीमारेषा बाहेर. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका. पहिल्या चेंडूवरती वार करतोय तो मात्र दद्या नावाचा फलंदाज म्हणजेच ओम. बघूया धडाकेबाद फलंदाज दद्या नावाचा फलंदाज मैदानावरती दिसेल. पुन्हा एकदा ऑफसाईडला चेंडूला दिशा देतोय. तोपर्यंत एक धाव पूर्ण आणि एका धावाने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होते ती मात्र बिनगडीबाद पहिल्या षटकाचा खेळ सुरू असताना संघाची धावसंख्या होते ती मात्र 5. आता मात्र लेफ्ट हँड बॅट्समन डाव्या हाताचा फलंदाज पार्थ नावाचा फलंदाज मैदानावरती दिसेल. एक धाव काढतोय आणि एका धावाने संघाची धावसंख्या 6. बिनगडीबाद 6 डिक्लर आणि पुन्हा एकदा स्ट्राईकला पार्थ नावाचा फलंदाज. चेंडू खराब जातोय. चेंडू भरकटतोय. व्हाईटचा इशारा करतात पंच. दोन्ही समांतर करून शाहरुख खानच्या पोजमध्ये आम्हाला इशारा देतात व्हाईटचा आणि एक धाव मिळते. एका धावाने संघाची धावसंख्या वाढताना दिसते. संघाची धावसंख्या होते ती मात्र बिनगडीबाद 7. या 3 बॉल 3 चेंडू मैदानावरती. पुन्हा एकदा खराब चेंडू समोरच्या दिशेने. चेंडू पटवलाय. तोपर्यंत चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे सिद्धांतचं. धावसंख्या मात्र दुहेरी आकड्यात पदार्पण करताना दिसते ती मात्र 13. मला वाटतं झेल आहे. झेल खाली 2 क्षेत्ररक्षक धावतायत. तोपर्यंत 2 धावा पूर्ण. अशा प्रकारे बघता बघता 3 धावा पूर्ण. 3 धावाने संघाची धावसंख्या होती ती मात्र 16. शेवटचं 7 चेंडू वरती 18 धावांची गरज असेल. म्हणजे मला वाटतं मोठे फटके मारावे लागतील. 3 मोठे फटके जर पडले तर मात्र पार्थिलोन हा संघ जिंकू शकेल. बघूया येणारे 7 चेंडू आणि स्ट्राईक एंडच्या दिशेने दिसेल तो मात्र दद्या नावाचा फलंदाज आणि नॉन स्ट्राईकच्या दिशेने दिसेल पार्थ नावाचा फलंदाज. वैयक्तिक पहिल्याने संघाच्या वतीनं पहिलं षटक घेऊन होते तो सिद्धांत पंचांच्या डाव्या हातावरून गोलंदाजी करेल. बघूया काय करतोय या सामन्यामध्ये. संघाला जिंकून देतोय की हरवून देतोय. येणारे 7 चेंडू कसे फेकावे लागतील. गोलंदाजी पंतांच्या डाव्या हाताकडून गोलंदाजी. सामन्याला सुरुवात. मोठा फटका असेल. सुंदर क्षेत्ररक्षण आणि तेवढीच सुंदर रनिंग बिटवीन द विकेट. महाराणाच्या चपळाईने आणि वाघाच्या वेगाने 2 धावा काढल्या जात आहेत. मोठा फटका. चेंडू जातोय गगनचुंबी 6 धावांसाठी. ब्रँडेड फटका दद्याच्या बॅट मधून निघतोय आणि आता मात्र 4 चेंडू आणि 10 धावांची गरज असेल. बघूया काय होईल. येणारे 4 चेंडू स्क्रीन वरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. हँडलॉक पद्धतीची ही स्पर्धा मला आणि मला वाटतं चेंडू निश्चितच षटकाच्या दिशेने जाणार होता. मात्र डेड चेंडू घोषित केला जातोय. तारेला चेंडू अडकतोय. 4 चेंडू आणि 10 धावांची गरज. बघूया दद्या काय करतोय. आपल्या संघाला जिंकून देतोय की नाही. मला वाटतं मोठा फटका 6 धावांसाठी जातोय. मॅक्झिमम फटका. आता मात्र सामना पुरेपूर पार्थिलोन या संघाकडे वळलेला आहे. मान्यवरांचं स्वागत होत आहे मैदानाकडून. प्रकाश राठोड आपल्याला दिसत आहेत मैदानाच्या बाहेर. 3 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. 3 चेंडू आणि 4 धावांची गरज असेल. बघूया गोलंदाज जरासा बावरलेला दिसतोय. मोठा फटका. झेल आहे आणि मला वाटतं गडी बाद होताना दिसतोय. सुंदर झेल टिपतोय. नवीन फलंदाज मैदानावरती जाताना दिसेल तो मात्र युवराज. 2 चेंडू आणि 4 धावांची गरज. सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल.
पार्थ सांगतोय आपल्या सवंगडीला सांगतोय की आपल्याला सामना जिंकायचा आहे. चेंडू जाईल डिक्लेअर झोन मध्ये. आता मात्र गडबड होईल, सामन्यामध्ये तडजोड होईल, सामना बघण्यासारखा होईल. बघूया काय होतंय. एक चेंडू आणि 3 धावा. या मैदानावरती 3 धावा काढण्यात अवघड आहे. चेंडू मात्र बाहेरच ठोकावा लागेल. बघूया, एक चेंडू आणि 3 धावा. मोठा फटका, चेंडू जाईल 6 धावांसाठी. सामना विजय होतो तो पार्थ 11. हे अडवू नको तू. काय आता आवडतो. पहिला सामना विजय झाल्यानंतर दुसरा सामना परत सुरू झाला. मित्रांनो, दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू होईल. वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीनं दुसरा षटक घेऊन येतोय तो मात्र यश. बघूया, आणि डावकर हाताचा फलंदाज राज राठोड फलंदाजी करण्यासाठी तयार. चेंडू जाईल डिक्लेअर झोन मध्ये. नाही, माफ करा. आणि बघता बघता 3 धावा पूर्ण. पहिल्या चेंडूवरती 3 धावा पूर्ण. संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होते ती मात्र 2 गडी बाद. धावसंख्या किती रे? 26. पहिलाच गडी म्हणजे बिट्ट्या नावाचा बाद झाला. त्यानंतर सिद्धांत नामक फलंदाज बाद झाला. आता मात्र युवराज फलंदाज साठी तयार. मोठा फटका, चेंडू जाईल 6 धावांसाठी. डीजे काही नाही पडा, तुझं लांब पडलो. धावसंख्या वाढते. या एका फटक्याने धावसंख्या वधारते. धावसंख्या होते ती मात्र 2 गडी बाद. 32. बिट्ट्या आपल्या सवंगड्याला सांगतोय संघाची धावसंख्या वाढव, आपण सामना हा जिंकून देऊ. या काय करतोय, मला वाटतं चेंडू जाईल. कार्पेट पद्धतीचा चेंडू. तोपर्यंत 2 धावा पूर्ण. धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती मात्र 34. दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू असताना धावसंख्या 34 वरती जाऊन पोहोचते. पुन्हा एकदा स्ट्राईक एंडच्या दिशेने दिसेल युवराज आणि त्याच्यासमोर यश. दोन्ही भाऊ मला वाटतं इथे धावबाद होण्याची संधी होती. पहिला षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर संघाची धावसंख्या होती ती मात्र 18. जिंकण्याची आवश्यकता मात्र 36 धावांची असेल आणि आता मात्र 12 चेंडू आणि 18 धावांची गरज असेल. बघूया, वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने दुसरं षटक. एका षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर 18 अशी धावसंख्या फलकावरती लागताना दिसते. दद्या नामक फलंदाज पुन्हा एकदा स्ट्राईक एंडच्या दिशेने आहे. चेंडूला दिशा देतोय. चेंडू जाईल डिक्लेअर झोन मध्ये. पुन्हा एकदा चेंडूला दिशा देतो ऑफसाईडच्या दिशेने. तोपर्यंत 2 धावा पूर्ण. 10 चेंडू आणि 16. 15. ए बहिणा तापता चल. 10 चेंडू आणि 16 धावांची गरज. 10 चेंडू आणि 16 धावा. बघूया काय होतंय. डिक्लेअर मध्ये बॅट कट होते. स्टिकच्या पाठीमागे चेंडू जातोय. 1 धाव मिळते. 9 चेंडू आणि 15 धावा. 35 की 36. ए पात्रा तू पाठी ये बाजूक रो कम दिसाक नको. 13ची धावसंख्या. मला वाटतं हेलिकॉप्टर मिनी हेलिकॉप्टर. चेंडू हातात. क्षेत्ररक्षक तयार. गडी बाद. पहिला धक्का, पहिला अद्रप, पहिला गडी बाद होतोय. ए पात्रा 3 बॉल. चेंडू आणि 16. 13ची धावसंख्या. मला वाटतं हेलिकॉप्टर मिनी हेलिकॉप्टर. चेंडू हातात. क्षेत्ररक्षक तयार. गडी बाद. पहिला धक्का, पहिला अद्रप, पहिला गडी बाद होतोय. बोला दे माझा. तर मित्रांनो, पार्थ 11 संघान म्हणजे ही जी आता फलंदाजला उतरल्यात, ज्यांच्यानी फलंदाजी घेतल्या नाही, समोरची टीम आती क्षेत्ररक्षण घेतलेला म्हणजे ती बिट्टा 11 आणि फलंदाजी करतात ते पार्थ 11. पार्थ 11 संघान एकच मॅच जिंकलेली असा. 5 3 मॅची जिंकायचे आणि बिट्टा 11 संघान 2 मॅची जिंकलेल्या असत. जर आता सिरीज जिंकायचं असत तर बिट्टा 11 संघाक एकच मॅच जिंकायची असा आणि पार्थ 11 संघाक मात्र 2 मॅची जिंकायच्या तरच ते सिरीज जिंका शकतात. दरम्यान षटकाक सुरू होता. सामन्याक सुरू होता. पहिला षटक वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीनं पहिला षटक घेऊन येतात तो सार्थक. स्ट्राईक एंडच्या दिशेने राम. त्याचा
नॉन स्ट्राईकच्या दिशेने दिसत तो मात्र युवराज नावाचा फलंदाज. युवराज की यश रे तो. चला चला सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू. 2 चेंडू 1 धावा. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव. कसलो खराब चेंडू. 2 चेंडू आणि 3 धावा. 2 चेंडू 2 धावा. मोठा फटका मारायचा होता. चेंडू जाईल सीमारेषा बाहेर. 6 धावांसाठी. 3 चेंडू 8 धावा. एका षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या मात्र 18 झालेली आहे. वैयक्तिक पहिल्याने संघाच्या वतीने दुसरे षटक. 55 डाव्याकडून गोलंदाजी करेल तो मात्र तेजस नामक गोलंदाज. स्ट्राईक एंडच्या दिशेने दिसेल नवीनच खूप वेळानंतर युवराज. उजव्या हाताचा फलंदाज युवराज. बघूया काय करतोय. पहिला चेंडू मला वाटतं जेल. सुंदर जेल. पहिला गडी बाद. युवराची धावसंख्या स्थिरावलेली. मोठा फटका. गगनचुंबी षटकार. लांब लचक. दोन षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर संघाची धावसंख्या 36 आणि मोठा गडीबाद झाल्यानंतर नवीन फलंदाज नॉन स्ट्राईकच्या दिशेने दिसेल आणि भरपूर वेळानंतर स्ट्राईक एंडला दिसेल तो मात्र पार्थ. बघूया. 3 षटकाचा खेळ समाप्त होताना दिसतोय. धावसंख्या मात्र 37 झाली आणि जिंकण्यासाठी 18 चेंडूवरती 38 धावांची गरज. बघूया काय होईल. येणारे 3 षटकं, येणारे 18 चेंडू कशा प्रकारे खेळतील बिट्टा 11 संघाचे फलंदाज ते आपल्याला मैदानावरती म्हणजेच स्क्रीनवरती पाहायला मिळतील. पहिला चेंडू जाईल तोपर्यंत 2 धावा पूर्ण होतील आणि बघता बघता 3 धावा पूर्ण. पहिल्या चेंडूवरती 3 धावा काढल्या गेल्यात. संघाचं खातं खोलताना दिसतील आणि वैयक्तिक धावसंख्या तेजस 3 अशी धावसंख्या फलकावरतीने नेईल. आता मात्र स्ट्राईक एंडच्या दिशेने बिट्ट्या नामक फलंदाज आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळेल. चेंडू निर्धाव होता मात्र खराब चेंडू पंच घोषित करताना अतिरिक्त 1 धाव मात्र खात्यात जमा होताना दिसेल. धावसंख्या 4. मोठा फटका असेल. चेंडू सीमारेषा बाहेर जाईल. 6 धाव. निर्धारित पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने दुसरं षटक. रान नामक गोलंदाज स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडूला दिशा दिली आहे तेजस. हा फलंदाज मात्र पुन्हा एकदा जागेवरती असेल. 2 धावा जमा. 2 धाव्याने संघाची धावसंख्या 19. मोठा फटका. मिनी हेलिकॉप्टरचा फटका होता. निर्धारित एका षटकाचा खेळ बाकी असेल म्हणजे 7 चेंडू आणि 7 चेंडूवरती 12 धावांची गरज. ती मात्र बिट्टा 11 या संघाला. बघूया कशा प्रकारे सामना होईल. मोठे फटके मारावे लागतील. जर मोठे फटके मारले तर मात्र बिट्टा 11 संघ हा विजयी होऊ शकतो. 7 चेंडू आणि 12. प्रत्येक चेंडूवरती 2-2 धावांची गरज. चेंडूला दिशा दिली. पहिल्या चेंडूवरती 2 धावा जमा केल्यात आणि आता मात्र 5 चेंडू आणि 10 धावा. प्रत्येक चेंडूवरती 2-2 काढल्या गेल्या तरी सामना विजयी होऊ शकतो. आणि आता मात्र खराब चेंडू पंच घोषित करतायत. 5 चेंडू आणि 7 धावांची गरज. 5 चेंडू आणि 7 धावा. बघूया काय होतंय. झेल आहे. झेल. कसलो कसलो नो कसलो नाही चुनो नो नाही रे. धक्का बसतोय. आता मात्र सामना गडबडीत होईल. ती घे ना ओमची घे ना ती. उठ बाजू
आता मात्र 4 चेंडू. थांबा रे, किती हवे? 4 चेंडू आणि 7 धावा. छोटा खेळाडू असेल, बघूया काय होईल. आणि पुन्हा एकदा झेल सुटताना दिसते आणि गडी बाद. सुंदर प्रकारचा सामना. आता मात्र 3 चेंडू आणि 6 धावा. रंगतदार सामना. चेंडू आणि 6 धावा. 3 चेंडू 6 धावा. चेंडू जातोय सीमारेखा बाहेर 6 धावांसाठी आणि सामना विजय होतो बिट्टा 11. अंपायर. तर अशा प्रकारे बिट्टा 11 संघ विजयी झालेलो असा. तर नितेश मोरे यांच्या हस्ते या स्पर्धेचा बक्षीस, प्रथम बक्षीस म्हणजे 50 रुपये नितेश मोरे यांच्या हस्ते दिला जाईल. तर नितेश मोरे, तुमच्या संघाचा जो कर्णधार असता तो पुढे यावा. हे बाजूक रे तू. तर आता बिट्ट्या, तू मनोगत व्यक्त कर. कसे मॅच जिंकलास, कसा काय काय? हा, तू मनोगत व्यक्त कर. कसे मॅच जिंकला काय ता लागत काय का? अरे सांग बिट्ट्या. चांगली फलंदाजी केला, गोलंदाजी केला, क्षेत्ररक्षण केला. थांब थांब, हे ऐका रे, ऐक थांब, हे ऐका ऐका. माझं नाव अमर यश. मी फायनली षटकार मारला ना, नंतर त्याचे सार्थक जिंकला आम्ही. ते सार्थक नसता नसता तर त्यांचे साथ. आणि पहिला बक्षीस मारला, आमका आनंद झालो. पहिला बक्षीस मारला आनंद झाला. तर नितेश मोरे यांच्या हस्ते बक्षीस दिला जाईल. कंपनीची ऍड. लो बर्ड. स्पेशली पैसे नाही. या स्पर्धेचा पारितोषिक दिला जाईल नितेश मोरे यांच्या हस्ते. पैसे ओके ओके.